शैक्षणिक क्षेत्रातील विविध बातम्यांसाठी तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार आणि स्वागत आहे आपलं विश्व विशाल न्यूजमध्ये. बातमी आहे, ड्रोन तंत्रज्ञानाच्या सहाय्याने उस्मानाबाद जिल्ह्यात कीटकनाशक फवारणीसाठी आमदार राणा जगदीशसिंहजी पाटील यांच्या संकल्पनेतून पथदर्शक प्रकल्पाची नुकतीच देविदास कोळगे यांच्या शेतात हरभरा व ऊस या पिकावर यशस्वी चाचणी घेण्यात आली होती. आज चौथ्या दिवशी त्यांच्या शेतातील पिकांवर निरीक्षण करताना पिकांमधील किडीचा प्रादुर्भाव संपुष्टात आलेला आढळून आला. फवारणी ही अतिशय उत्कृष्टरित्या झालेली आहे. पाठीवरील पंपामुळे केल्या जाणाऱ्या फवारणीपेक्षा ही फवारणी योग्यरित्या झालेली आहे. त्यामुळे निश्चितच हरभऱ्याचे उत्पादन चांगले होईल अशी आशा आहे. अतिशय कमी वेळामध्ये शेतीची फवारणी ड्रोनद्वारे होते. त्यामुळे शेतकऱ्यांचा दिवसभर होणारी फरफड थांबते. कीटकनाशके व रासायनिक औषधांच्या फवारणीच्या वेळी शेतकऱ्यांना विविध आजारांची बाधा होते. तसेच अनेक आजाराची लागण होऊ शकते. त्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती आहे की त्यांनी येणाऱ्या काळात ड्रोनद्वारे फवारणी करावी. ड्रोनद्वारे फवारणी केल्यामुळे अधिक दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे थेट कीटकावर याचा परिणाम होणार असून त्यामुळे पिकांची उत्पादन क्षमता सुद्धा वाढणार आहे. सर्व शेतकऱ्यांना हरभरा आणि सोयाबीन या पिकाबरोबरच मका, ज्वारी, गहू, ऊस या पिकांसाठी तसेच फळबागांसाठी याचा वापर करणे अधिक फायद्याचे राहील. ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये ड्रोनद्वारे फवारणी करण्यात आली होती त्या शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आपण पाहूयात. त्याआधी विश्व विशाल न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि ह्याच्यातून एक लक्षात आलं की ड्रोननं जी फवारणी होते ना त्यातून वरून प्रेशर हवेचं भरपूर येतं आणि ते झाड चांगलं बुडापासून लखलखीत हलल्यामुळं औषध पूर्णपणे त्याच्यावर पडतं आणि त्याचा चांगला परिणाम होतो असं एक मला दिसून आलेलं आहे. 13 तारखेला आदरणीय दादाच्या संकल्पनेतून जे ड्रोनद्वारे इथं फवारणीचं शेतामध्ये प्रात्यक्षिक घेण्यात आलं त्याचे आज जवळजवळ 3 ते 4 दिवस झालेत. तर त्याचा रिझल्टही मला तरी चांगला वाटतो आणि त्याचा फायदा एक दिसायला लागला की ते ड्रोनने जी फवारणी केली ते वरून औषध पडल्यामुळं त्याचा ताबडतोब रिझल्ट आलेला दिसतो व तसेच रोगाचाही परिणाम कमी झालेला दिसायला लागला आहे आणि झाडात सध्या चांगला बदल दिसायला लागला पहिल्या झाडात हरभऱ्याच्या झाडात आणि सद्यस्थितीच्या झाडामध्ये. आणि यातील आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, एक फवारणी करायच्या अगोदर यांनी ड्रोन अगोदर रिकामं फिरवून त्यांनी मध्ये कॅमेऱ्याद्वारे प्रत्यक्ष पिकाचे फोटो काढले. ते फोटो काढल्यामुळे पिकाला कोणता रोग पडलेला आहे ते त्या ड्रोनच्या कॅमेऱ्याने बरोबर टिपले व ते औषध त्या रोगावर कोणतं औषध लागतं आहे ते औषध बरोबर घेऊन त्या पिकावर त्या औषधाची फवारणी केली. त्यामुळं अत्यंत त्याचा पण फायदा झाला की त्या कॅमेऱ्यामुळं रोग कोणता पडला आहे आणि ह्याच्यावर औषध कोणतं फवारलं हे लगेच लक्षात आलं. जी ड्रोननं फवारणी केलेली आहे ती शेतकऱ्यासाठी अत्यंत फायद्याची आहे. कारण ह्याच्यातून कसं होतं आहे, एकतरी औषध कमी लागायला लागलं. औषध कमी लागल्यामुळं शेतकऱ्याचा खर्च कमी व्हायला लागला आणि मजुरीला जी खर्च जास्त लागणार आहे तो पण कमी होतो खर्च आणि फवारणीचा रिझल्ट पण चांगला येतो. वेळेची पण बचत होती त्याच्यातून. आता हे दादाने जी आणलेला ड्रोनचा उपक्रम आहे ते आता हे हरभऱ्याचं पीक जे आहे आता हे तूर, ऊस, ज्वारी ह्याच्यासाठी या ड्रोननं फवारणी करणं अतिशय फायदेशीर आहे आणि ती पारंपरिक पद्धतीनं ती करता येत नाही, फवारणीच करता येत नाही ती तुरीला, ज्वारीला. तर या ड्रोनद्वारे फवारणी व्यवस्थिशीर होती, शेतकऱ्याचा भरपूर फायदा होतो. पारंपरिक फवारणीत एकच नोजल असल्यामुळे ते वरूनच औषध पडत होतं. आता या ड्रोननं फवारल्यामुळे सगळं झाड हलवून चारी औषधानं सगळं रोगाचा नायनाट झाला. आणि पारंपरिक पद्धतीने जी फवारणी असायची त्याला वेळ आणि ह्या ड्रोनद्वारे फवारण्याला वेळ. पारंपरिक यानं फवारणी करीत असताना वेळ एक दिवसात 1 एकर होतं. या ड्रोननं 10 एकर होऊ शकतं एका दिवसात, 10-20 एकर.
आणि वेळेची बचत होती. मजूर वाचते ती आणि शेतकऱ्याचा पैशाचा औषधाचा सगळा खर्च वाचते. राणादादांनी जी संकल्पना मांडलेली आहे ड्रोनद्वारे फवारणी, याबद्दल तुमच्या शेतामध्ये जी प्रयोग केला तसा प्रयोग इतरही शेतकऱ्यांनी करावा असं तुम्हाला वाटतं का? हा, करावा असं वाटतं की पुन्हा शेतकऱ्याला जी खाली जी अडचणी येते त्या कुठं साप आहे, काटा आहे, चिखल आहे, पुन्हा औषधाचे जे परिणाम होते शेतकऱ्याच्या शरीरावर ती आता या ड्रोनमुळं होऊ शकत नाही. त्याच्यामुळं चांगला शेतकऱ्याचा फायदा होतो. पिकाची नासाडी वाचली. पिकाची नासाडी होत नाही, शेतकऱ्याला अपघाती मृत्यू होत नाही त्याच्यापासून. त्याची ही एक ड्रोननं फायदा चांगल्या पद्धतीचा आहे. ते ड्रोनद्वारे फवारणी दादाच्या प्रयत्नानं आणलेली असल्यामुळं शेतकऱ्याचा फायदा चांगला होऊ शकतो. ड्रोननं 3-4 दिवसापूर्वी फवारणी केली आणि आत्ता बघितलं तर चांगला इफेक्ट झालेला दिसला. रोगाचा सगळा नायनाट झालेला दिसला आणि 4 नोजल असल्यामुळं सगळं पूर्ण झाड हलून व्यवस्थित हे झाल्यामुळे पूर्ण रोग नाहीसा झालेला आहे. त्यातल्या आळ्या हे मेले. शैक्षणिक क्षेत्रातील विविध बातम्यांसाठी तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.